नमस्कार मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र भूगोलावरील आज आपला 6वा लेक्चर आहे. यापूर्वी आपण महाराष्ट्राचे भारतातील स्थान, लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, विस्तार, त्याच्या नैसर्गिक सीमा, राजकीय सीमा, त्याशिवाय प्रशासकीय विभाग, प्रादेशिक विभाग आणि लास्ट लेक्चरमध्ये आपण जिल्ह्यांची पुनर्रचना हा सुद्धा टॉपिक कव्हर केलेला आहे. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रातील तालुके हा टॉपिक पूर्ण करणार आहोत. तर ठीक आहे मित्रांनो, चला आपण आपल्या लेक्चरला स्टार्ट करूया. तर आज आपण महाराष्ट्रातील तालुके हा टॉपिक पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम पाहूया की महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली आहे. आणि जेव्हा महाराष्ट्राची स्थापना झाली त्यावेळी महाराष्ट्रामध्ये 26 जिल्हे होते, 235 तालुके होते आणि 4 प्रशासकीय विभाग होते. इम्पॉर्टंट आहे किती, तर 26 जिल्हे होते त्यावेळी, 235 तालुके आणि 4 प्रशासकीय विभाग. ठीक आहे. तर आता किती सद्यस्थितीमध्ये आहेत, तर महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत. आणि ह्यावर आपण टॉपिक पाहिलेला आहे की 26 मधून 36 म्हणजे 10 कोणकोणते जिल्हे निर्माण झालेले आहेत हा टॉपिक आपण पूर्ण केलेला आहे. त्याशिवाय आता सध्या किती, तर 355 तालुके आहेत, ते आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. आणि 6 प्रशासकीय विभाग आहेत. ठीक आहे. म्हणजे 4 प्रशासकीय विभाग जेव्हा आपण महाराष्ट्राची स्थापना झाली तेव्हा होते आणि सद्यस्थितीत 6 प्रशासकीय विभाग आहेत. सो तो सुद्धा आपण टॉपिक कव्हर केलेला आहे. आणि आजच्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण प्रशासकीय विभागानुसारच तालुके पाहणार आहोत, म्हणजे तुम्हाला तो व्यवस्थित कळेल. तर तुम्ही तो लेक्चर पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. खूप युजफुल आहे आणि तुमचे सर्व डाऊट्स क्लिअर होतील आणि इझिली तुमच्या लक्षात राहील पूर्ण मॅप. ठीक आहे. तर चला पुढे जाऊया. तर सुरुवातीला आपण पाहणार आहोत कोकण प्रशासकीय विभाग. ठीक आहे. तर कोकण प्रशासकीय विभागामध्ये टोटल जिल्हे किती येतात असं विचारलं तर टोटल 7 जिल्हे येत आहेत. आणि तालुके किती विचारलं तर 47 तालुके. ठीक आहे. कोकण प्रशासकीय विभागामध्ये 47 तालुके आहेत. आता ते कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत ते पाहूया. तर मुंबई शहरामध्ये एकही तालुका नाही आहे. त्यानंतर मुंबई उपनगरमध्ये 3 तालुके आहेत. ठीक आहे. आणि 3 तालुके कोणते, तर अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला असे 3 तालुके आहेत मुंबई उपनगरमध्ये. आणि मित्रांनो, हे 3 तालुके फक्त शासकीय कारभारासाठी यूज केले जातात. आणि जर हे 3 तालुके सोडले तर कोकण प्रशासकीय विभागामध्ये टोटल 47 तालुके आहेत. हे जे मी सांगितले आता ती स्टेटमेंट लक्षात ठेवा. त्यानंतर ठाण्यामध्ये 7 तालुके आहेत, पालघरमध्ये 8 तालुके आहेत. 2014मध्ये ठाण्यामधून पालघर वेगळा झालेला आहे, तर ठाण्यामध्ये सध्या 7 तालुके आहेत आणि पालघरमध्ये 8. रायगडमध्ये 15 आहेत, रत्नागिरीमध्ये 9 तालुके आहेत आणि सिंधुदुर्गमध्ये 8 तालुके आहेत. ठीक आहे. तर आता आपण हे मॅपमध्ये सुद्धा एकदा पाहूया. तर आता आपण कोणता पाहिला, तर कोकण प्रशासकीय विभाग. कोकण प्रशासकीय विभाग म्हणजे हा पूर्ण येणार. किती जिल्हे आहेत टोटल कोकण प्रशासकीय विभागामध्ये, 7 जिल्हे आहेत. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. आणि तालुके किती आहेत, तर 47. ठीक आहे. तर पालघरमध्ये 8 तालुके आहेत, ठाण्यामध्ये 7 तालुके आहेत. त्यानंतर 15 तालुके किती आहेत, रायगडमध्ये आहेत आणि 9 रत्नागिरीमध्ये आणि सिंधुदुर्गमध्ये 8 तालुके आहेत. ठीक आहे. तर सुरुवात कुठून होते, पालघरमधून, तिकडे पण 8 तालुके आहेत आणि एंड कुठे होतो, सिंधुदुर्गमध्ये, तिकडे सुद्धा 8 तालुके आहेत. ट्रिक अशी लक्षात ठेवा. तर तुम्हाला हा समजला असेल. कोकण प्रशासकीय विभाग मुंबई शहरामध्ये एकही नाही आणि मुंबई उपनगरमध्ये 3 आहेत, जे सोडून कोकण प्रशासकीय विभागामध्ये 47 तालुके आहेत. ठीक आहे. ते पकडत नाहीत कारण की ते फक्त शासकीय कारभारासाठी यूज केले जातात. आणि ते कोणते आहेत, अंधेरी, पुन्हा एकदा सांगते, अंधेरी. ठीक आहे. त्यानंतर बोरिवली आणि त्यानंतर शेवटचा कुठला मित्रांनो, तर कुर्ला. ठीक आहे. हे 3 तालुके आहेत मुंबई उपनगरमध्ये जे फक्त शासकीय कारभारासाठी यूज केले जातात. पुढे पाहूया. तर आता आपण पाहणार आहोत नाशिक प्रशासकीय विभाग. ठीक आहे. सो टोटल नाशिक प्रशासकीय विभाग आपण पकडला तर किती जिल्हे येतात ते सर्वप्रथम लक्षात ठेवा. तर 5 जिल्ह्यांचा समावेश होतो नाशिक प्रशासकीय विभागामध्ये. ठीक आहे. नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव. ठीक आहे. आणि टोटल या पूर्ण नाशिक प्रशासकीय विभागामध्ये 54 तालुके आहेत. लक्षात ठेवा. कोकणमध्ये 47 होते, नाशिकमध्ये किती आहेत, नाशिक प्रशासकीय विभागामध्ये 54 तालुके आहेत. त्यामधून सर्वात जास्त 2 आहेत
नाशिक आणि जळगाव 15-15. ठीक आहे, जिथे रायगडमध्ये 15 होते, इकडे नाशिक आणि जळगाव या दोन्ही जिल्ह्यामध्ये 15-15 आहेत. त्यानंतर 14 कशामध्ये आहेत तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहेत. त्यानंतर नंदुरबारमध्ये 6 आणि धुळेमध्ये 4. ठीक आहे, लक्षात ठेवा. धुळेमध्ये किती आहेत तर 4. आणि आपण जेवढे पाहणार आहोत जिल्ह्यामधले तालुके तर सर्वात कमी असे तालुके धुळेमध्ये आहेत आणि ती नंबर कोणता आहे 4. पुढे जाऊया. तर आता आपण हे मॅपमध्ये पाहूया. तर आता आपण कोणता प्रशासकीय विभाग पाहिला मित्रांनो तर नाशिक. नाशिकमध्ये कोणकोणते जिल्हे येतात तर नाशिकमध्ये नाशिक, अहमदनगर, त्यानंतर जळगाव, धुळे आणि नंदुरबार. तर 15 आणि 15 नाशिक आणि जळगावमध्ये आहेत. त्यानंतर 14 तालुके अहमदनगरमध्ये आहेत आणि नंदुरबारमध्ये 6 आहेत. आणि सर्वात कमी म्हणजे फक्त नाशिक प्रशासकीय विभाग नाही म्हणत आहे मी, पूर्ण आपला महाराष्ट्र पकडला तर सर्वात कमी तालुके असलेला जिल्हा म्हणजे धुळे आणि ती किती नंबर आहे 4. ठीक आहे, आणि टोटल किती झाले आपल्या टोटल या प्रशासकीय विभागामध्ये तर नाशिक प्रशासकीय विभागामध्ये 54 किती 54 तालुके आहेत जे आता आपण पाहिलेले आहेत. कळालं असेल मित्रांनो. पुढे जाऊया. आता आपण पाहणार आहोत अमरावती प्रशासकीय विभाग. तर अमरावती प्रशासकीय विभागामध्ये सुद्धा किती येतात जिल्हे तर 5 जिल्हे येतात आणि ते कोणकोणते आहेत अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ. ही 5 जिल्ह्यांचा समावेश अमरावती प्रशासकीय विभागामध्ये होतो. आणि या सर्व जिल्ह्यांचा टोटल किती तालुके आहेत तर टोटल 56 तालुके आहेत अमरावती प्रशासकीय विभागामध्ये. ठीक आहे, त्यामध्ये अमरावती किती आहेत 14, बुलढाणा 13, अकोलामध्ये 7 आहेत, वाशिममध्ये 6 आहेत आणि यवतमाळमध्ये 16 आहेत. तर मित्रांनो बघा इकडे यवतमाळमध्ये किती आहेत तर 16 आहेत. जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला की सर्वात कमी धुळेमध्ये आहेत तर सर्वात जास्त यवतमाळ आणि नांदेडमध्ये आणि तो नंबर कोणता आहे 16. ठीक आहे, आणि टोटल अमरावती प्रशासकीय विभागामध्ये 56 तालुक्यांचा समावेश होतो. आपण हे सुद्धा मॅपमध्ये पाहूया. तर आता आपण कोणता पाहिला तर अमरावती प्रशासकीय विभाग आणि टोटल किती जिल्ह्यांचा समावेश होतो अमरावती प्रशासकीय विभागामध्ये तर 5. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या 5 जिल्ह्यांचा समावेश अमरावती प्रशासकीय विभागामध्ये होतो. आणि टोटल जर तुम्हाला तालुके विचारले तर ते आहेत 56 तालुके, 5 जिल्हे आणि 56 तालुके. आणि सर्वात जास्त तालुके यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहेत आणि ते म्हणजे 16. ठीक आहे, आणि जर पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर यवतमाळ आणि नांदेड असे 2. ठीक आहे, यवतमाळ आणि नांदेड असे 2 जिल्हे आहेत त्याच्यामध्ये 16 तालुके आहेत प्रत्येकी. ठीक आहे, आणि हा सर्वात मोठा नंबर आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये आहेत 14, बुलढाणामध्ये आहेत 13, अकोला 7 आणि वाशिम 6. ठीक आहे, तुम्हाला कळालं असेल, लक्षात राहिलं असेल अमरावती प्रशासकीय विभाग. तर पुढे जाऊया. तर आता आपण पाहणार आहोत पुणे प्रशासकीय विभाग. तर पुणे प्रशासकीय विभागामध्ये सुद्धा 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर. आणि टोटल जर तालुक्यांचा विचार केला तर टोटल 58 इतके तालुके आहेत पुणे प्रशासकीय विभागामध्ये. त्यातून पुण्यामध्ये आहेत 14 तालुके, सातारामध्ये 11, सांगलीमध्ये 10, 12 आहेत कोल्हापूरमध्ये आणि अगेन सोलापूरमध्ये 11. म्हणजे सातारा आणि सोलापूरमध्ये 11 तालुके आहेत. सर्वात जास्त पुण्या या प्रशासकीय विभागामधून पुण्यामध्ये आहेत 14, कोल्हापूरमध्ये 12 आणि सांगलीमध्ये 10. ठीक आहे, तर आपण हे सुद्धा एकदा मॅपमध्ये पाहूया म्हणजे तुमचं रिव्हिजन होईल. तर पुण्यामध्ये किती जिल्हे 5 आहेत. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर अशा 5 जिल्ह्यांचा समावेश होतो पुणे प्रशासकीय विभागामध्ये. आणि तालुके किती आहेत तर 58 तालुके. पुण्यामध्ये 14, सातारा आणि सोलापूरमध्ये प्रत्येकी 11, कोल्हापूरमध्ये 12 आणि सांगलीमध्ये 10 तालुके. ठीक आहे, किती तर 5 जिल्हे आणि 58 तालुके. आणि आपण ते सुद्धा पाहिलेत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती. पुढे जाऊया. तर आता आपण पाहणार आहोत नागपूर प्रशासकीय विभाग. तर नागपूर प्रशासकीय विभागामध्ये टोटल जिल्हे किती आहेत तर 6 आणि तालुके किती आहेत तर 64 तालुक्यांचा समावेश होतो आणि 6 जिल्ह्यांमध्ये. तर नागपूरमध्ये किती आहेत 14, वर्धामध्ये 8 तालुके आहेत, भंडारामध्ये 7, गोंदियामध्ये अगेन 8, चंद्रपूरमध्ये 15 आणि गडचिरोलीमध्ये 12 तालुके.
ठीक आहे. तर सर्वात जास्त चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहेत. नागपूर प्रशासकीय विभागामधून ते किती नंबर आहे? 15. त्यानंतर नागपूरमध्ये आहेत 14, गडचिरोलीमध्ये आहेत 12, वर्धा आणि गोंदिया हे प्रत्येकी 8 आणि भंडारामध्ये आहेत 7 तालुके. ठीक आहे. तर आपण हे सुद्धा मॅपमध्ये पाहूया. तर नागपूर प्रशासकीय विभाग किती आपण सांगितले? टोटल 64 तालुके आहेत आणि जिल्हे किती आहेत? तर 6. ठीक आहे. 6 जिल्ह्यांमध्ये 64 तालुके आहेत. तर 6 जिल्हे कोणकोणते? नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया अशा 6 जिल्ह्यांचा समावेश होतो आपल्या नागपूर प्रशासकीय विभागामध्ये. आणि तालुके 64 आहेत. ठीक आहे. तर 15 आहेत चंद्रपूरमध्ये, 14 आहेत नागपूरमध्ये, गडचिरोलीमध्ये 12, वर्धा आणि गोंदियामध्ये 8 आणि भंडारामध्ये 7 असे टोटल 64. 6 जिल्ह्यांमध्ये 64 तालुके. ठीक आहे. पुढे जाऊया मित्रांनो. तर आता आपण पाहणार आहोत औरंगाबाद प्रशासकीय विभाग. सर्वात मोठा प्रशासकीय विभाग तालुक्यांनुसार सुद्धा आणि जिल्ह्यांनुसार सुद्धा. तर किती जिल्ह्यांचा समावेश होतो मित्रांनो? तर जिल्ह्यांचा समावेश होतो टोटल 8. ठीक आहे. टोटल 8 जिल्ह्यांचा समावेश होतो औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये. ठीक आहे. क्षेत्रफळानुसार सुद्धा विचारला सर्वात मोठा कोणता? तर औरंगाबाद हाच प्रशासकीय विभाग येईल. जिल्ह्यानुसार सुद्धा विचारला तरी हाच येईल. किती? टोटल 8 आहेत. आणि जर तालुक्यानुसार जरी विचारला तरी मित्रांनो औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त तालुक्यांचा समावेश होतो आणि तो नंबर आहे 76. ठीक आहे. आणि त्यातून मित्रांनो मी मगाशी जसं सांगितलं की इकडे आहे नांदेड आणि अमरावतीमधील यवतमाळ असे 2च जिल्हे आहेत. त्याच्यामध्ये 16 तालुक्यांचा समावेश होतो आणि सर्वात मोठा नंबर आहे आपल्या महाराष्ट्रामधून. ठीक आहे. 16 तालुके कोणत्या 2 जिल्ह्यामध्ये आहेत विचारले तर ते आहेत नांदेड आणि यवतमाळ. ओके मित्रांनो. तर आता पाहूया औरंगाबादमध्ये किती आहेत? 9, जालनामध्ये 8 आहेत, बीडमध्ये 11, परभणीमध्ये सुद्धा 9 आहेत, हिंगोलीमध्ये 5 आहेत, उस्मानाबादमध्ये 8 आहेत, लातूरमध्ये 10 आणि नांदेडमध्ये 16. ठीक आहे. तर नांदेडमध्ये सर्वात जास्त 16, त्यानंतर बीडमध्ये आहेत 11 तालुके, त्यानंतर लातूरमध्ये होतात 10 आणि त्यानंतर परभणी आणि औरंगाबाद या 2 जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी 9 तालुक्यांचा समावेश होतो. जालनामध्ये 8 आणि उस्मानाबादमध्ये सुद्धा 8 आणि हिंगोलीमध्ये 5 तालुके. ठीक आहे. आपण हे सुद्धा एकदा मॅपमध्ये पाहूया. तर आपण आता सध्या कुठला शेवटचा औरंगाबाद प्रशासकीय विभाग पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये 8 जिल्हे आहेत आणि 76 तालुके आहेत. तर कोणकोणता समावेश होतो? औरंगाबाद, त्यानंतर बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी आणि जालना अशा 8 जिल्ह्यांचा समावेश होतो. त्याच्यामधून 16 सर्वात जास्त नांदेडमध्ये आहेत. ठीक आहे. आणि त्यानंतर आपण पाहिले बीडमध्ये 11 आहेत, लातूरमध्ये 10 आहेत, औरंगाबाद आणि परभणीमध्ये प्रत्येकी 9 आहेत, जालना आणि उस्मानाबादमध्ये प्रत्येकी 8 आणि या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात कमी हिंगोली 5. ठीक आहे. टोटल 76 आणि 8 जिल्हे. तर सर्वात जास्त तालुके कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये आहेत? तर औरंगाबादमध्ये. ठीक आहे मित्रांनो. एकदा आपण पुन्हा रिवाईज करूया म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. तर पहिला आपण कोणता पाहिला? कोकण प्रशासकीय विभाग. कोकण प्रशासकीय विभागामध्ये टोटल किती आहेत? 47 तालुक्यांचा समावेश होतो. त्यानंतर पुणे प्रशासकीय विभाग. पुणे प्रशासकीय विभागामध्ये 5 जिल्हे आहेत आणि तालुके किती आहेत? 58. नाशिक प्रशासकीय विभागामध्ये 5 तालुके आहेत 5 जिल्हे आहेत आणि तालुके आहेत 54. ठीक आहे. किती आहेत? 1 मिनिट. 54. तर 47 आहेत कोकणमध्ये, 58 आहेत पुणे प्रशासकीय विभागामध्ये मित्रांनो आणि 54 कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये आहेत? तर नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये. त्यानंतर अमरावतीमध्ये किती आहे? तर 56 समावेश होतो तालुक्यांची संख्या अमरावतीमध्ये. नागपूरमध्ये आहे 64 सेकंड आणि सर्वात जास्त आहेत 76 ते आहेत औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये. ठीक आहे. कळालं असेल सर्वात जास्त औरंगाबादमध्ये आहेत आणि सर्वात कमी कोकणामध्ये आहेत.
आणि औरंगाबादनंतर 64 कोणामध्ये आहेत तर नागपूर प्रशासकीय विभागामध्ये. आणि त्यानंतर नंबर येतो आपल्या पुणे प्रशासकीय विभागाचा 58. नंतर अमरावतीमध्ये 56, 54 कशामध्ये येतात नाशिकमध्ये आणि सर्वात कमी कोकणामध्ये. ठीक आहे, हा टॉपिक व्यवस्थित बघा, काही टफ नाही आहे, एकदा बघा आणि स्वतः मॅपमध्ये प्लॉट करा, लगेच लक्षात राहील आणि कायमचा. तर मित्रांनो, हा लेक्चर झालेला आहे आपला. तुम्हाला काहीही डाऊट असतील या रिलेटेड तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा. आणि तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल आणि यूजफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.